घेऊया आजच्या टॉप 10 सुपरफास्ट बातम्यांचा आढावा। नाशिकच्या 3 पोलीस अधिकाऱ्यांचे IPS पदी प्रमोशन, राज्यात 14 जणांना बढती। पुणे जिल्हा बँकेवर अनुभवी चेहरा, चर्चेतल्या नावांना पवारांचा धक्का। एकाच मंचावरून महाविकास आघाडीतील नेत्यांची एकमेकांच्या पक्षाबद्दल राजकीय फटकेबाजी। मोदी सरकारचा मोठा निर्णय, प्रजासत्ताक सोहळ्याची नवी तारीख 23 जानेवारी जाहीर। एकट्याने तोडला 1-2 नव्हे तर 16 टन ऊस, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्याचा विक्रम। रेल्वे रुळावर सिमेंटचा खांब, मुंबईकडे येणारी राजधानी एक्सप्रेस उलटवण्याचा कट। मी माझा शब्द मागे घेतो, उपमुख्यमंत्री अजित पवार। रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये 10वी पास साठी संधी, 68 रिक्त जागांसाठी भरती। ज्येष्ठ शिवसेना नेते सुधीर जोशी यांची प्रकृती अत्यावस्थ, मुंबईत उपचार सुरू। नाय वरण भात लोणचा, कोण नाही कोणचा, चित्रपटासाठी महेश मांजरेकरांना मनसेचा पाठिंबा। आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राइब करा विश्वास महाराष्ट्राचा वेब न्यूज, PMW न्यूज।